जी ऐकत नव्हे. वय वय ऐकता. हरे कृष्णा. सगळ्यांचे स्वागत असं आयचे हे वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक भागवत पुराण कोंकणी तर्फे आयोजन करचे ह्या कार्यक्रमाक आम्ही आता आयचे सेशन असं की जगन्नाथ देवालय स्पेशल सेशन ते सेशन आम्ही मंगलाचरण सांगून स्टार्ट करूया. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणं रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तु ते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा. हरे कृष्णा. वापस एक पण तुम सगळ्यांचे स्वागत करता. आणि आम्ही आजी जगन्नाथ देवालय विषयावर जगन्नाथ देवालय कीर्तन ऐकूया. ते सुरुवे कीर्तन सांगू येता सांची शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्ण माताजी स्वागत असतो तुमका. शिल्पा हेगडे माताजी सांगता सांची जय जय जगन्नाथ शचिरानंदन म्हणलेले कीर्तन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद म्हाका एक अवकाश दिला लाका दंडवत प्रणाम माताजी. वासुदेव घोष त्यांनी रचन केलेले जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन माताजीन सांगेल वरी हाजेर तो सांगता असं मागीर भजन सांगच्या प्रयत्न करता. जगन्नाथ मिश्रा आणि सची मातेल प्रितीचे पूत जावन आशिल्ले सच्चिनंदन प्रसिद्ध जावन आसाचे 3 लोकांते वैष्णव तांगेल महिमा सांगतची तांगेल पादकमलांतू प्रार्थना करतसची दोन्ही अंतू सांगताची नीलाचल पर्वतारी तो देव शंख चक्र गदा आणि पद्म गदा आणि कमलाचे फूल दोरनोस जलरी नदिया मळल गावांतू तो देव सन्यासी असून दंड आणि कमंडल दोरनो असम. ಪುರಾತನ ಕಾಲ ತಿನ್ನಿ ಅಂತೂ ಪುರಾತನ ಕಾಲ ಅಂತೂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ದೇವಾನ रावणात असं राक्षस मुक्ती दिलेलं नंतर श्रीकृष्ण परमात्मानाची गोलोक वृंदावनाचे अद्भुत भव्य लीले प्रपंचाचे पुराय भक्त वृंदांक तिळवळीत दिलन.
तशी चारी आणतो सांगताची कृष्ण परमात्मची व्रजभूमी तुलान नदिया गाव आणतो श्रीमती राधाराणी भाव आणि आध्यात्मिक सौंदर्य घेऊन आईला तो गोविंद देवूची गौरांग जाऊन हरे कृष्ण महामंत्र पुराय वैष्णवांक पवैत सम कडेरी कवीस हंतो हात जोडसून सांगताची गौरांग महाप्रभू जाऊन आशिलो श्री कृष्ण परमात्मची तोच ही जगन्नाथ जे देव म्हणून सांगताची आणि तोच जगन्नाथ देव जाल्लो म्हणून सांगताची हरे कृष्ण जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन कोरेचा चरण वंदन जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन कोरेचा चरण वंदन नीलाचल शंख चक्र गदा पद्मधार नदिया नगरे दंड कमंडलुकार नीलाचल शंख चक्र गदा पद्मधार नदिया नगरे दंड कमंडलुकार के हो बोले पूरा बेद रावण बदिला गोलोकेर वैभव लीला प्रकाश कोरिला केलो के हो बोले पूरा बेद रावण बदिला गोलोकेर वैभव लीला प्रकाश कोरिला श्री राधा बावा एबे गोरा अवतार हरे कृष्ण नाम गौरा कोरिला प्रचार वासुदेव घोष बोले कोरे जोड़ा हाथ जय गौरा से कृष्ण जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन कोरे चार चरण वंदन हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माता जी हरे कृष्ण हरी बोल माताजी भारी चंद कोण तुम्ही सांगला जय जय जगन्नाथ कीर्तन लायक एक भक्ती याचे एक वातावरण तुम्ही क्रिएट केलेलं असं मस्त मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्ण तर जगन्नाथ देवालय विषयारी एक दोन्ही वाक्य सांगू का प्रयत्न करतावा की जगन्नाथ देवानं देवालय स्नानयात्रा म्हणून म्हणतांची ते पैरी आता जल्ला ज्येष्ठ महिन्याचे पुनवेक चलत त्या दिवसू देवाक जगन्नाथ देवालय आविर्भाव दिवस तो ते देखून जगन्नाथ बलभद्रो आणि सुभद्रा देवीक पूर्ण रूपारी अभिषेक जेवची दिवस थंड उदकानं अभिषेक जाता आणि त्या थंड वारे हे लागून देवाक अंगा उंचाण येता म्हणून म्हणताची ते अंगा उंचाण येईल देखून ते 15 दिवस जगन्नाथ भक्तांक दर्शन दिनाक हक्का अन्नवासर म्हणून म्हणताची हे 15 दिवस देव लक्ष्मी लोट्टूचे असता म्हणून म्हणताची त्यांना आम्ही मुखारसूया दोन्ही कीर्तन ऐकूया ते कीर्तन दोन्हीचे कीर्तन सांगू येता सांची विजया शणै माताजी हरे कृष्ण माताजी हानी श्री जगन्नाथ नीलाद्री म्हणलेलं कीर्तन सांगू येता सांची हरे कृष्ण विजया हरे कृष्णा माताजी स्वागत माताजी. असतं का हरे हरे कृष्णा मस्त कृष्ण मस्त धन्यवाद एक सेवा ऑपॉर्च्युनिटी दिलेलं माताजी हरे कृष्ण हाव सनातन गोस्वामी हांनी बरेयले कृष्णलीला उत्सव दुकुनु कळलेल संस्कृतांत आसूचे भजन सांगू प्रयत्न करता श्री जगन्नाथ नीलाद्री म्हणून शुरुवेर हाचे अर्थ सांगू प्रयत्न करता ओ जगन्नाथ देवा हे जगत्याचे आणि पुरी गावाचे आभूषण तू
तूंची कृष्ण तुगेल अंगा बण्ण पावसा मोडा म्हणके कळेस. ओ देवा मेगेल वैरी तुगेल अनुग्रह असो. तुगेल कमल नयन व्हड जावन अस. तुगेल कुर्टारी मोत्याचे अलंकार केला. तू तुगेल भक्तांक प्रसाद दिता. त्या प्रसाद अमृतवरी अमृतशी अस. ओ बलदेवा देवाले सान भाव तू. तुगेल बहिणी सुभद्राक इतले चंद करून पळून घेत तू. रथयात्रा वेळारी भक्तांक भारी खुशी. तुगेले रथ तांडूक आणि तुगेले अलंकार करचे अवकाश मेळता म्हणून. तू तुगेला अनुग्रह आमगेल वैरी केदनाय देवर देवा. ओ देवा चैतन्य महाप्रभुले प्रीतीच्यो तू. तुका नमन करता. श्री जगन्नाथा नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. श्री जगन्नाथा नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. दारु ब्रह्मन घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम. दारु ब्रह्मन घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम. श्री जगन्नाथा नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लवाभीत तामृता. प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लवाभीत तामृता. गुटिकोदरामा पाहि नाना भोग पुरंदर. गुटिकोदरामा पाहि नाना भोग पुरंदर. श्री जगन्नाथा नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. श्री जगन्नाथा नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. निज धर सोदादायिन इंद्रद्युम्न प्रसादित. निज धर सोदादायिन इंद्रद्युम्न प्रसादित. सुभद्र लोलन व्याघ्र रामानुज नमोस्तुते. सुभद्र लोलन व्याघ्र रामानुज नमोस्तुते. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. गुंडीचा रथ यात्रादी महोत्सव विवर्धन. गुंडीचा रथ यात्रादी महोत्सव विवर्धन. भक्तवत्सल वन्दित्वां गुंडीचा रथ मंडनम. भक्तवत्सल वन्दित्वां गुंडीचा रथ मंडनम. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. दीनहीन महानिच दयाद्रे कृतमानस. दीनहीन दयानिच दयाकृत मानस. नित्य नूतन महात्म्या दर्शन चैतन्य वल्लभ. नित्य नूतन महात्म्या दर्शन चैतन्य वल्लभ. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे दारु ब्रह्मन् श्याम प्रसीद पुरुषोत्तम श्री जगन्नाथ नीलाद्रि श्री जगन्नाथ नीलाद्रि श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे हरे कृष्णा हरी बोल, हरी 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 बोल माताजी. भारी लाईक झाला मग सांगू का वर्ड्स ना बदल सांगला रे. लाईक ते एक मंत्रमुग्ध जाऊन ऐकून बसली, डोळ मुचून बसली मुंजाला रे तुम्ही ते सांगता ना. भारी लाईक झाला तुम्ही त्या त्याचे मिनिंग आहे फर्स्ट सांगला देखून ट्रान्सलेशन सांगला देखून ते ऐकून त्या मनावरून या ऐकत ना मस्त खुशी झाले मनाक आनंद जाता. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मुखार सुन येऊ का तुमगे लगी रिक्वेस्ट. हरे कृष्णा. तशीच्या उतावळ सांगले की 15 दिवस देऊ लक्ष्मी लोटूची आस्था म्हणून सांगून विश्व वसुले वंशज विशेष रूपाने देवालय सेवे करतांची हे 15 दिवस विंगड कोणाकही देवालय दर्शन मेळना भक्तांक मस्त बेजार जाता की देवा पळोवच्या मेळना म्हणून तशी ते ना. हे 15 दिवसांतू चैतन्य महाप्रभू आणि तांगेल भक्तांक इतली बेजार जात की तांका सैसूच्या कळ जायना. स्वतःनी कसं करतांच म्हळारी ब्रह्मगिरी मळल कडे वतांची त्या ब्रह्मगिरी मळारी थंय स्वयं ब्रह्मानाची तपसी केला म्हणून म्हणताची. तशी थंय वचून 15 दिवसां थंय वताची. त्या 15 दिवसानंतर देवालय रथयात्रे जाता आणि त्या रथयात्राचे समाची एक दिवस पुढे नेत्रोत्सव म्हणून म्हळारी देवाक 15 दिवस नंतर पळोवच नव्हे त्या पळोवचे उत्सव आका नेत्रोत्सव म्हणून म्हणतात तशी. आता मी नेक्स्ट हे जगन्नाथाले अष्टकम ऐकूया. हे अष्टकम सांगू येत सांची श्यामला माताजी. हाजे श्यामला माताजी हाजे ट्रान्सलेशन नाव हरे सांगता कृष्ण. की तुम्ही सांगताची. हरे कृष्णा. स्वागत असतं तुम्ही तुमका. सांग. हरे कृष्ण तुम्ही सांगा ट्रान्सलेशन हांव अष्टक करतोय सांग. जायत माताजी ओके. ओके. जायत सांगता. जगन्नाथ अष्टकमाचे ट्रान्सलेशन अशी की एक एक पेटी कशी ना काळिंदी नईची तीरारी संगीत मग्न जावन आशिल तो भवर कशी आस्वादन करताच की तशीची गोपस्त्रियांगेले मुखकमल भारी आनंदारी आस्वादन करता करता तसले चरणकमल लक्ष्मी महादेव ब्रह्मू इंद्रो आणि गणेशू पूजन करतांची. तसल जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगे दोळ्यांक मेळो. दावे हत्तांतू ಕೊಳಲು ಧೋರ್ನು ಮತ್ತೇರಿ ಮೊರ ಪಾಕುದವರ್ನು कुर्टारी हळदुवे झरी वस्त्र घालनस तगेले दोळ्याचे एक दिक्कांतुलेन तगेले प्रिय भक्तांक पळयतास तगेले दिव्य जावनशिले वृंदावन धामांतो तो सकडांकय सुपरिचित जावनशिलो. तसले जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेले दोळ्यांक मेळो. महासमुद्राचे तीरारी अद्भुत जावनशिले नीलाचल शिखराचे स्वर्ण मुकुट असून शोभायमान जावनशील तो बलभद्रो आणि सुभद्रा देवील मध्येंतू विराजमान जावनशिले सक्कड देवांकೈ सेवे अवकाश दिवचु तो जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेले दोळ्यांक मेळो. दया समुद्र जावनशिलो जगन्नाथ स्वामी
कळे जावनशिले मेघा समूहावरी मोहक जावनस आणि लक्ष्मी देवी आणि सरस्वतीक आनंदाचे आगर जावनस फुल्लल कमला फुलावरी तोंडस्य तक्क देवते आणि ऋषीमुनी पूजन करताची आणि वेद गुणगान करताची तसले जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेल दोळ्यांक मेळो. मुखारसून सांगता की रथारूढ जावन वतना वाटेरी प्रति ಹೆಜ್ಜೆ ಹೆಜ್ಜೆक ब्राह्मण समूह स्तुती करताची तंगेले स्तुती ऐकून जगन्नाथो तंगेल वैरी संपूर्ण अनुग्रह करता तसल करुणा सागरो आणि बंधू जावनशील जगन्नाथ स्वामी दर्शन मिगेले दोळ्यांक मेळो. ब्रह्मदेवाले मुकुटमणी जावनशिले जगन्नाथ स्वामीले दोळे कमला पुष्प दळ समान जावनस नीलाचला वैरी वास करतले तगेले पायू आदिशेषाले मस्तकार्धवरला भक्ती रसांतू मग्न जावनशील तो राधाराणीले सुंदर शरीराचे आलिंगन सुख अनुभव करता तसं जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेले दोळ्यांक मेळो. हाव राज्य जवो स्वर्ण भवन जवो रत्न ऐश्वर्य निमगिना हाव सक्कडावरी चंदी जावनशील बायल जाई म्हणून मग्गना महादेव नित्य निरंतर जावन स्तुती करचितो जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेल दोळ्यांक मेळो म्हूण सांगून सांगता असत. हे देवादी देवा मक्क हे अर्थहीन जावनशिले ऐहिक संसारादुकून पार करी. हे यादवपते मिगेले अपार जावनशिले पापराशी नाश करी. तू दीन आणि पतितांक उद्धार करता म्हणलंतू मक संशय ना तसं जगन्नाथ स्वामीले दर्शन मिगेल दोळ्यांक मेळो म्हणून सांगता असंची 8चे श्लोकांत अष्टकम तुले मुखार सांगतांच की कोण परिशुद्ध मनान हे पवित्र जावनशिले जगन्नाथ अष्टकम पठण करत की तो सर्व पापा दुखून मुक्ती पावता आणि पावन विष्णू लोकाक पावता म्हणून सांगून हांगा सांगता असायची. हरे कृष्णा माताजी तुम्ही अष्टकम हरे म्हणून येत. कृष्ण. ओके माताजी. हरे कृष्णा. जगन्नाथाष्टकं पुण्यं यः पठे प्रयथा शुचि सर्वपापविशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. कदाचित कालिंदी तट विपिन संगीत कर हो. कदाचित कालिंदी तट विपिन संगीत कर हो. मुदा बीरी नारी वद कमला स्वधम धूप. मुदा बीरी नारी वद कमल स्वधम धूप. रमा शंभु ब्रह्मामर पती गणेशार्चित पदो. रमा शंभु ब्रह्मामर पती गणेशार्चित पदो. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे.
जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। भुजे सर्ववेणुं शिर शिशिकी पिछम कटितटे। भुजे सर्ववेणुं शिर शिशिकी पिछम कटितटी। दुकूलं नेत्रान्ते सह चरिकटाक्षं विधते। दुकूलं नेत्रान्ते सह चरिकटाक्षं विधते। सदा श्रीमद्वृन्दावन वसति लीला परिचयो। सदा श्रीमद्वृन्दावन वसति लीला परिचयो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। माम्बोधिस्थिरे कना करुचिरे नीलशिखरे। माम्बोधिस्थिरकन करुचिरे नीलशिखरे। वसन प्रसादान् सह बलभद्रेण बलिना। वसन प्रसादान् सह बलभद्रेण बलिना। सुभद्रा मध्यस्थ सकलसुर सेवा वसुरदो। सुभद्रा मध्यस्थ सकलसुर सेवा वसरदो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। कृपा पारवारा सद जलद श्रेणीरुचिरो। कृपा पारवारा सद जलद श्रेणीरुचिरो। रमावाणी रामस्फुर अमल पंकेरो मुख। रमावाणी रामस्फुर अमल पंकेरो मुख। सुरेंद्र आराध्य श्रुती गणशिका गीत चरितो। सुरेंद्र आराध्य श्रुती गणशिका गीत चरितो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। रथारूढ गच्छन्ति मिलितभूदेव पटलै। रथारूढ गच्छन्ति मिलितभूदेव पटलै। स्तुति प्रादर्भुवं प्रति पदमुपाकर्ण्यं सदय। स्तुति प्रादर्भुवं प्रति पदमुपाकर्ण्यं सदय। दया सिंधुर बंधुसक जगतां सिंधु सुतया। दया सिंधुर बंधुसक जगतां सिंधु सुतया। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी
भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे परम ब्रह्म पीडकुव लय दोलुत्पुल्ल नयनो परम ब्रह्म पीडकुव लय दोलुत्पुल्ल नयनो निवासी नीलाद्रोणनी चरणोनंत शिरसी निवासी नीलाद्रोणनी चरणो अनंत शिरसी रसानंदी राधास्तर सव पुरालिंगन सुको रसानंदी राधास्तर सव पुरालिंगन सुको जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे नवे यच्च राजं न च कनकमाणिक्य विभवम् नवे याचे राजं न च कनकमाणिक्य विभवम् न याचे हम रम्यं सुख जन काम्यवरं वधो न याचे हम रम्यं सख जन काम्यवरं वधो सदा काले काले प्रमं ठपती नागीत चरितो सदा काले काले प्रमं ठपती नागीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे हरे त्वं संसारं द्रुत तरं सारं शूरपते हरे त्वं संसारं द्रुत तरं सारं शूरपते हरे त्वं पापानं वित तिम पारं यादवपते हरे त्वं पापानं वित तिम पारं यादवपते अहो दीननाथा सैनिः तचरणो निश्चितमिदम् अहो दीननाथे तचरणो निश्चितबोधम् जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे भवतु मे भवतु मे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय श्री कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल माताजी जगन्नाथाष्टकम ते संस्कृतारस आदिशंकराचार्यांनी बरयलेले रचन केलेले ते जगन्नाथाष्टकम ते संस्कृतारस्य तुम्ही इतली चंद करून इतली सुलभ जावन इतली मधुर जावन सांगला की आमकां त्या संस्कृतारना आमची गेल्याची तुम्ही इतली सुलभ जावन एक म्हणलेली बरीशी आसा मस्त मस्त धन्यवाद भारी लायक जाला म्हळ्यार एक
फुल पॉझिटिव्ह एनर्जी अशी वरी जला मस्त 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 लाईक जला खंडित म्हाका दिसता धन्यवाद. की देवानं तुमगेले हे सेवा स्वीकार करून नसतले केला देवानं म्हणून दिसत म्हाका. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मुखार सोने आमगेले सगळे वैष्णव भजन सेशनाक तुम्ही भागी जाऊ का, तुमगे सेवे कर का म्हणून सांगून निमून घेता. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. एक अवकाश तुम्ही बघा कोंकणी भगवत पुराणात दिलेला का मगेल भगवत पुराणाक धन्यवाद. मस्त मस्त धन्यवाद. ही अवकाश दिलेल्या का जगन्नाथ स्वामीले हे अष्टक मंचाक दिल्या का मस्त मस्त तुमका रश्मी भट माताजी कोटुल का धन्यवाद. हरे हरे कृष्णा. कृष्णा. हरे कृष्णा. तशी आम्ही नेत्रोत्सव ताई पविलींची आणि नेत्रोत्सव जत्तरी ते देवाक असतात की 108 कलशांनी अभिषेक करताना देहाचे बण्ण पुराय बत्तनव दल जाता. तशी त्यांनी मागीर कसं करतांची नवे बण्ण घालका पडता आणि हे 14 दिसान तू हे बण्ण घालचे काम जाता. जलरी देवाले दोळ्याचे बण्ण मात्र सोडतांचे आणि ते बण्ण हे दिवस घालतांचे. त्यांना रथयात्रेचे फुल दिवस देवाला दर्शन दिताना त्या दिवस देवाक देवाले दोळ्याक बण्ण दिवचे. आणि हे 15 दिवसांतू जगन्नाथ सुभद्रा आणि बलभद्र समेत भक्तांक दर्शन दिता. ताजे नेक्स्ट दिवस हे रथोत्सव जेवचे. ते रथोत्सव आषाढाचे शुद्ध आषाढ शुद्ध द्वितीया तुकुन एकादश ताय ताजी भितरी जगता म्हणत काली प्रभुजीन सांगताना म्हाका कळलें. सो नेक्स्ट जगन्नाथाला कीर्तन ऐकूया आम्ही. कीर्तन सांगू येता सांची नेक्स्ट शैला प्रभू प्रभू माताजी शैला प्रभू आणि जगन्नाथ जगन्नाथ हे किची मागून म्हळले कीर्तन सांगू येता सांची. हरे कृष्ण माताजी. स्वागत असतो तुमका. हरे हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. माताजी व्हिडिओ ऑन करियत की प्रकार शैला माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे जगन्नाथ किची मागू नाही तो ते अजे बरेल सती साला बेगा म्हणून हे लँग्वेज ओडिया तुले असं ओडियान तसं हाचे एक अर्थ सांगूक हांव प्रयत्न करता. जगन्नाथ देवा हांव तुगेले कसने मागना धन नका जन नका हांव केवल शारदा बलीन तू केवल एक हात तितले हांव जाग निमविता. ते शारदा बली म्हळ्यार पुरी जगन्नाथाचे एक पवित्र जाग खंय ते रथयात्रा जाता की जगन्नाथ देवाक बलभद्र देव आणि सुभद्रा देवीन बैसील रथ खंय राखत की त्या जाग ते गुडीच्या देवस्थाना वच्ची फुडे ते राखत खंय त्या त्या जाग ते दोन्हीचे पद्याचे अर्थ मिगेल दोळेक तुगेल सुंदर रूप पळत सोडलेरी कसने नाका तशी मिगेले कान्नाक तुगेले चरित्र कीर्तन भजन ऐकूची सोडलेरी कसने नाका. तिन्नीच पद्य अर्थ मिगेल जिब्बेक ग्राम्य गीत कसने तसल कसने सांगूक इच्छिना तशीच ओ पीतवास ओ जगन्नाथ देवा तुगेल पवित्र नाम सांगचे मिगेले आशी. चारी पद्य अर्थ मिगेल नामकाक जगताच कसने आग्राण म्हणजे हुंचे इष्ट ना हाक केवल तुगेले प्रसादाचे रूप माला तुळसी चंदन कर्पूराचे मात्र आग्रहण करचे ध्यान. पंचापद्य अर्थ ओ राम वनमाली वंशी कृष्णा भक्तांक आनंद दितालो हे देवा मिगेले बॉट पुरा केवल हरे कृष्णा जप करचे मग्नस मक्का नीच कुलांत जल्लोलो हे सालाबेकाक हे पवित्र पावन जगन्नाथ धामांतू मरण प्राप्त जावची म्हणजे मात्र आशी. हरे कृष्णा. हांव सांगूक प्रयत्न करता चड अभ्यास करनी हांवें.
जगन्नाथ ओ हिची माग नाही तो ते जगन्नाथ ओ हिची माग नाही तो ते धन माग नाही जन माग नाही धन माग नाही जन माग नाही मागची सरधा बाही रुहते जगन्नाथ हो हिची माग नाही तो ते आनंद रसन न लोडे नयन आनंद रसन न लोडे नयन एक तो हो देखा बिना सुनी बाकू कान न इच्छाई आन सुनी बाकू कान न इच्छाई आन तो हो चरिते काम जगन्नाथ ओ हिची माग नाही तो ते जगन्नाथ ओ हिची माग नाही तो ते रसनान बांची ग्राम्य गीत गाई रसनान बांची ग्राम्य गीत गाई बाकर जनी दिवस तोह नाम बळी हे बोळो संखली तोह नाम बळी हे बोळो संखली होई तो हो पीतवास जगन्नाथ हो हिची माग नाही तो ते नास मोरा तृप्ती न लभाई आन नास मोरा तृप्ती न लभाई आन सुबास द्रव्य आघ्राणी तोह चढामाल तुलसी कुसुम तोह चढामाल तुलसी कुसुम चंदन कर्पूर ध्याने जगन्नाथ हो हिची माग नाही तो ते जगन्नाथ ओ
तिची माग नाही तो ते मोहस्त अंगोळी रामवन माळी मोहस्त अंगोळी रामवन माळी हरे कृष्ण जप थाऊ कहे साल बेग जाती रे यवना कहे साल बेग जाती रे यवना तो तीर्थे मरण जाऊ जगन्नाथ ओ किची माग नाही तो ते जगन्नाथ ओ किची माग नाही तो ते धन माग नाही जन माग नाही धन माग नाही जन माग नाही मागची सरदा बारी रोहते जगन्नाथ ओ किची माग नाही तो ते किची माग नाही तो ते किची माग नाही तो ते हरे कृष्णा माताजी धन्यवाद हरे कृष्ण. हरी धन्यवाद बोल हरी बोल. लायक झाला माताजी प्रॅक्टिस करणी म्हणून तुम्ही सांगितलं देखून मात्र आमका कळकाशिवाय ना म्हणजे रे प्रॅक्टिस करणी म्हणून आमका काय कळना तुम्ही म्हणला लायक झाला भारी चेंज झाला तुम्ही म्हणला हरे कृष्णा हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. तुम्ही केदा नाही साधारण गेल्यानंतर आम्ही रिक्वेस्ट करणार तुम्ही जॉईन जातांची सेवेक मुखारसून येऊ का म्हणून सांगून निमगून घेता हरे कृष्णा. तशीची 14 दिवस नंतर रथयात्रे जाता असं निलाचल पर्वत गुंडीच्या देवस्थानाक रथारी देवाक वरचे आणि मागीर परतून येवचे देवान ते रथयात्रे आता फाईक असतले पुरी देवस्थानांतू पुरींतू ते एक वैभव आमकां थंय वचून पळोवचें जाल्यार आतां ऑनलायन आनी पळोवचें जाता मेळची चान्स कोणें मिस करूं नकांची म्हणून निमगून घेता तशीची मुखार सोनो जयदेव गोस्वामीन बरयलेले संस्कृतान असे कीर्तन सांगू येता सांची हर ग्रेस विनोदवाणी माताजी हानी श्रीता कमला कुच मंडल धृत कुंडल ये म्हणलें कीर्तन सांगू येता सांची ते कीर्तनाचे अर्थ सांगूक सांशे म्हणटारी प्रयत्न करता असा स्वर्ण खचित कन्ना भंगर वनमाला घालनो कमल सूर्यप्रकाशित मुख सक्कडपती तांगेले दुःख दूर करतलो हंस मानस रूपी ऋषींगेले मनांतू वास करतलो हरी तुका जय जयकार म्हणटा असाची तशीची काळीय मर्दन केल्लो यदुकुल तिलक मधु आणि मधु राक्षसाक केलेलो जी मारलेलो तशीची मुरांतक नरकासुरंतक संहारी गरुडगमन हरी तुका जय जयकारो कमलदल समान नयनश्चो सकडांक भवबंधनांतुकुनु पार करतलो तिनी लोकाचे स्वामी जनकनंदन असुर संहारी हरी तुका जय जयकारो गोवर्धनधारी
मेघा बण्णश्च तो राधाराणीले प्रीतीचो पुन्वे चंद्रालवरी रौंड उरूट तोंडस्तल तो सुंदर सुंदर हरी तुका जय जयकारो. तशी कडेर सांगता की देवा मिगेल हे प्रणाम तुगेले चरण कमलारी करता असं स्वीकार करी देवा म्हणून सांगून जयदेव गोस्वामी हे ह्या कीर्तनेन तो सांगता असांची. हरे कृष्ण माताजी, स्वागत तुमका कीर्तन सांगू का. हरे कृष्ण हरे माताजी. हांव कृष्ण. ट्राय करता सांगच्याक. कृष्ण. श्रिता कमला कुच मंडला द्रत कुंडलये. श्रिता कमला कुच मंडला द्रत कुंडलये. ललिता ललिता वनमाला जय जय देव हरे. ललिता ललिता वनमाला जय जय देव हरे. दिनमणि मंडल मंडन भवखण्डनये. मुनिजन मानस हंस जय जय देव हरे. मुनिजन मानस हंस जय जय देव हरे. कालिया विषगर गंजन जनरंजनये. यदुकुल नलिन दीनेश जय जय देव हरे. यदुकुल कालिया विषगर गंजन जनरंजनये. यदुकुल नलिन दीनेश जय जय देव हरे. मधुमूर नरक विनाशन गरुडासनये. सुरकुल केली निदान जय जय देव हरे. सुरकुल केली निदान जय जय देव हरे. अमल कमल दल लोचन भवमोचनये. अमल कमल दल लोचन भवमोचनये. त्रिभुवन भुवन निदान जय जय देव हरे. त्रिभुवन भुवन निदान जय जय देव हरे. जनक सुताकृत भूषणी जित दूषणये. जनक सुताकृत भूषण जित दूषणये. समर शमिता दश कंठ जय जय देव हरे. समर शमिता दश कंठ जय जय देव हरे. अभिनव जलधर सुंदर ग्रत मंदरये. श्रीमुख चंद्र चकोर जय जय देव हरे. श्रीमुख चंद्र चकोर जय जय देव हरे. तव चरणं प्रणतामयम् इति भावये. कुरुकुशलं
प्रणतेषु जय जय देव हरे कुरुकुशलं प्रणतेषु जय जय देव हरे श्रीजय देव कवेराइदं कुरुते मुदम् मङ्गलमुज्ज्वलगीतं जय जय देव हरे मङ्गलमुज्ज्वलगीतं जय जय देव हरे जय जय देव हरे जय जय देव हरे हरे कृष्णा हरे कृष्णा. हरी बोल, हरी बोल, हरी बोल माताजी. लाईजा. हरे कृष्णा, हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. ಆ, ಭಾಗಿ ಜಾವಕ ಕೆದನೈ ನಿಮ್ಗೆ ತಾಸ್. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. माताजी म्हाका येवकार दिलें म्हाका ना फर्स्ट टाइम ट्राय करता अशें सो तुमी सांगिल्लें हांव पळयलें सो थँक्यू सो मच माताजी हरे कृष्ण लाईजेला फर्स्ट ट्राय म्हूण कळना. लाईजेला. हरे कृष्ण. आणि नेक्स्ट आम्ही जय जगन्नाथ कीर्तन ऐकूया. ते संगीत आईचे लास्ट कीर्तन दिव्याकिणी माताजी ताजे पुढे तांतो त्या कीर्तनेन तो जगन्नाथ बलभद्र आणि सुभद्राले हे गुणगान अशें येता त्या कीर्तन. ते नाव रथा विषयी सांगता की तिन्ही रथस जगन्नाथाल रथाचे सांजन संक्षिप्त जाऊन सांगता की जगन्नाथ देवाले रथाचे नाव नंदीघोष, बलभद्राले तलध्वज आणि सुभद्राले देवदालना. व्हील्स असतं की रथाक चक्र 16 असता. जगन्नाथाले बलभद्राले 14 आणि सुभद्राले 12. तशीच हाजे टोटल पीसस कुडको कुडको जावन रथ जॉईंट करचे ते रथांतू रथाचे पीसस जगन्नाथालंतू 832 832 असता. बलभद्रालंतू 763 असता आणि सुभद्रालंतू 593 असता. तशीच ಹೈಟ್ आगेले जगन्नाथाले ಹೈಟ್ ಸ್ವಲ್ಪ चड असता 40.5 फीट असता. बलभद्राले 39.6 आणि 38.4 सुभद्रा माताले रथाक असता. आणि कलर टॉपारी कलर खंयचे म्हळ्यार येलो विथ रेड जगन्नाथाले, ग्रीन विथ रेड बलभद्राले आणि सुभद्राले रेड विथ ब्लॅक, ब्लॅक विथ रेड तशें असता. हाजे सारथी हे रथाक एक सारथी जेवकार न्हय जगन्नाथाल सारथी दारूक, बलभद्राले मातली आणि सुभद्राले अर्जुन जावन असता. हरे कृष्णा. माताजी दिव्याकिणी माताजी स्वागत तुमका कीर्तन सांगू काय. जय जगन्नाथ. हरे कृष्णा. स्वागत म्हण. फर्स्ट कीर्तन सांगता मागीर मी सांगता. जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय बलदेवा जय सुभद्रा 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 जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन
पथगामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी नयन पथगामी भवतु मे जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय बलदेवा जय सुभद्रा जय बलदेवा जय सुभद्रा जय बलदेवा जय सुभद्रा जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ स्वामी जय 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 नयन पथगामी जय जय जगन्नाथ स्वामी जय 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 नयन पथगामी जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे मीनिंग सांगच्याक ट्राय करता ये पद मस्त सान आसा मीनिंग स्वल्पच अशें हांगा जन जगन्नाथ स्वामीक आनी बलदेवाक आनी सुभद्राक जयकार घालता आसाची तशीची त्यांनी जगन्नाथ स्वामीक पळोवच्याक कितले उत्सुक जावन कितले आशेंत राखून आसा ती म्हणून हे पदांत त्यांनी सांगिल्लें आसा जगन्नाथ स्वामी तू आमगेले दोळेक आमकां तुगेले दर्शन दी जगन्नाथाक लॉर्ड ऑफ द युनिवर्स म्हणून सांगता ती तशीची हे सगळे जगताचे देव जावन आशिल्लो हे जगन्नाथा दय कोर न्हू आमकां तुगेले दर्शन दी म्हणून आनी सांगता आसा ती हरे कृष्ण मातेजी हरे कृष्णा हरी बोल माताजी सनय जला री स्वीट शॉर्ट अँड स्वीट म्हणटा पळय तशी लायक जला लायक आसा म्हळ्यार जगन्नाथाल खंयचेय देवाल किर्तनय लायक आसतात आनी ते जगन्नाथाले कृष्णाले पुरा खंयचेय देवाले किर्तना ते आमी तांतूय तुमी पुरो म्हणटा तांचे भक्तीन सांगतना भक्तिभावार ते आनीकय लायक जावन मधुर मधुर जावन आयक पडटा तितलेच लायक जाला मस्त मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्णा मुखारसोनी येवका आमगेले सेशन्साक सगळा लागी क्षम मागता की आजी ಸ್ವಲ್ಪ एक 5 मिनिट 5-10 मिनिट चड जाला आमगेले टाइम एक्सीड जाला आमी की आत काली अनाउन्स करतना सांगिल्ले आमकां जन उणे आसा म्हणून जाल्यार कुडले सगळ्यांनी नांव दिला देखून आमकां आजी जन चड जाय न्ही ಸ್ವಲ್ಪ सगळ्यांक एक अवकाश देवाले सेवे करचे एक अवकाश सगळ्यांक दिवचे जाले सो ते देखून आमकां आजी ಸ್ವಲ್ಪ लेट जाले हांगाक कीर्तन पुराय जाले आतां ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट्स आसा आनी सगळे म्हणल्यार सगळ्यांनी 6 जनांनी भारी लायक कोन म्हणला सगळ्यांक धन्यवाद सगळे माताजी सांगा आनी उपस्थित ऐकूच्या काही सगळे वैष्णव भक्तांक